Closed doors, I'm a fool for your love. It's Saggy Remix. Once more! Once more! Once more! Saggy Remix. शाबाश बेटा, बहुत बढ़िया. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे rscreation. मजेत आहात ना? असायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी मजेदार व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजून जर मला इंस्टावर फॉलो केलं नसेल लगेच फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा व्हिडिओ एकदम खास आणि खतरनाक झालेला आहे मित्रांनो. जराही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमचा जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून येणार आहे. तर सिम्पली खाली जो प्लस चिन्ह ऐकणार आहे त्याच्यावर सिम्पली क्लिक करायचे. आजच्या आपल्याला स्टेटस प्रोजेक्टसाठी आपल्याला 4.3 सिलेक्ट करायचे. त्यानंतर रेझोल्युशन 1080p, फ्रेम रेट 30 fps आणि बॅकग्राऊंड सिम्पली ब्लॅक कलर सिलेक्ट करायचं आहे. हे सगळं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली क्रिएट प्रोजेक्ट म्हणून दिसेल, ते सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण बॅक येणार प्रोजेक्टमध्ये जाणार आहोत. बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आणि शेकेबीट प्रोजेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करून यूज करू शकता तुम्ही अलाइट मशीनमध्ये. तर आजच्या डेटासाठी अशा प्रकारे आपल्याला बिटमार्क ऑलरेडी दिलेले आहेत. तर सिम्पली बिटमार्क दिल्यानंतर तुम्हाला जर या बिटमार्कमध्ये प्रॉब्लेम येत असेल, जर या बिटमार्कमधील सॉन्ग जर म्यूट होत असेल तर तुम्हाला टेलिग्रामला मी डेली व्हिडिओच्या खाली सॉन्ग देत असतो. तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तिथून तुम्ही किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन केलेले आहे तिथून तुम्ही जे टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करू शकता. तर सिम्पली आपल्याला प्लसची नाव क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे आपल्या स्टेटसचाच मटेरियल आहे. सिम्पली मॉडेल इमेज ॲड करणार आहोत. ॲड केल्यानंतर सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर केल्यानंतर फिल कंपोजिशन एरिया आपल्यावर दिसत आहे तिथे आपल्याला क्लिक करायचे. म्हणजे आपली जी इमेज आहे ती आपली फुल स्क्रीन होऊन जाणार आहे. तर सिम्पली इमेज लेअर आपल्याला 15 सेकंदापर्यंत लेंथ आहे ती वाढवून घ्यायची. वाढवून घेतल्यानंतर सिम्पली काय करायचं, आपल्याला इमेज आहे ते आपल्याला वरती स्क्रोल करायची, थोडीशी खाली थोडीशी जागा आपण सोडणार आहोत. सिम्पली अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला शेवटच्या बिटमार्कवर यायचं आहे. अशा प्रकारे शेवटच्या बिटमार्कमध्ये आल्यानंतर आपल्याला या इमेज लेअरचे 2 भाग करून घेतात. अशा प्रकारे 2 भाग करून घेतल्यानंतर सिम्पली पहिल्या इमेज लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक इफेक्ट आहे तो सर्च करायचा आहे. सर्क्युलेशन व्हायब्रन्स म्हणून हा पहिल्या नंबरला जो इफेक्ट येईल तो आपल्याला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली काय करायचं, आपल्याला सर्क्युलेशन आहे ते -100 आणि व्हायब्रन्स आहे तो आपल्याला 2 सिम्पली ठेवून टाकायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे अलीकडची जी आपली इमेज लेअर आहे ती आपल्याला ब्लॅक आणि या पलीकडची आहे ती कलरफुलमध्ये दिसून येते. सिम्पली काय करायचं, बॅक यायचं आहे, शेकेबीट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. शेकेबीट प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर सिम्पली काय करायचं, आपल्याला इथला इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. ह्या इमेजला आपण सर्क्युलेशन व्हायब्रन्स हा इफेक्ट दिलेला आहे आणि तुम्हाला रिअल लाईफमध्ये जसं ॲड करायचं तसाही शिकवलेला आहे. रिअलमध्ये आपल्याला ॲड कसा करायचं शिकवलेलं आहे. तर सिम्पली या इमेज लेअरवर आपण कॉपी केलेले पेस्ट करायचे आणि सर्क्युलेशन व्हायब्रन्स आहे आपण हा इफेक्ट इथून डिलीट करणार आहोत. तर अशा प्रकारे आपला ओव्हरऑल लुक येणार आहे. तर सिम्पली परत एकदा बॅक आहे, शेकेबीट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथे लेअर दिलेली आहे इथं मधोमध लहानशी, त्या लेअरवर क्लिक करायचं आणि इथून कॉपीच्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथून कॉपी लेअर म्हणून क्लिक करायचं. कॉपी लेअर क्लिक केल्यानंतर मेन प्रोजेक्टवर यायचं आणि आपलं जे पहिला बीट आहे, आपला जो पहिला बीट आहे त्या बीटवर यायचं आहे. परत कॉपीच्या बटनावर जायचं आणि पेस्ट लेअर करायचं. अशाच प्रकारे पुढच्या प्रत्येक लेअरला ही जी बीटला लेअर आहे ती आपली पेस्ट करायची. अशा प्रकारे सिम्पली शेवटच्या बीटला आपण ती पेस्ट करणार आहोत. सिम्पली आपल्याला केल्यानंतर सिम्पली अशा प्रकारे आपल्याला एक लुक येणार आहे. सिम्पली लुक आल्यानंतर सिम्पली सेकंड नंबरच्या लेअरला आपल्याला शेकेबीट द्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला सिम्पली आपल्याला काय करायचं, सेकंड नंबर ऑप्शन, सेकंड नंबरचा जो आपल्याला हे बिटमार्क आहे इफेक्ट आहे तो आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर सिम्पली आपण बॅक येणार आणि मेन प्रोजेक्टवर यायचं आहे.
मेन प्रोजेक्ट आल्यानंतर सिम्पली काय करायचं आपल्याला, जी इमेज लेअर सेकंड नंबरची इमेज लेअर आहे त्या इमेज लेअरला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला झालेला नाही. तर इथं आपण सेकंड नंबरचं जी PNG आहे ते आपल्याला इमेज आहे त्यातला आपण इफेक्ट कॉपी करणार आहोत आणि आपल्या मेन प्रोजेक्टवर सेकंड नंबरची जी PNG लेअर आहे त्यावर आपण पेस्ट करणार आहोत. तर अशा प्रकारे इथं झालेलं आहे. तर सिम्पली हे सगळं झाल्यानंतर परत एकदा प्लस चिन्ह मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला ब्लॅक PNG दिले सिम्पली ॲड करून घ्यायचे, त्याची थोडीशी साईज वाढवून थोडीशी अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे. अशा प्रकारे ॲडजस्ट झाल्यानंतर सिम्पली परत एकदा प्लस चिन्ह मीडियामध्ये जायचं आहे आणि आपली PNG आहे मित्र, ते आपली PNG वर्ड PNG आपल्याला ॲड करून घ्यायची. थोडीशी साईज इन्क्रीज कमी करून अशा प्रकारे मधोमध आपण ॲडजस्ट करणार आहोत. याची लेंथ आपण 15 सेकंदापर्यंत वाढवणार आहोत. परत एकदा प्लस चिन्ह जायचं मीडियामध्ये जायचं आणि आपला रेड कलरची PNG ते आपल्याला अशा प्रकारे ॲड करायची आहे. अशा प्रकारे कोपऱ्यात आपल्याला ती सेट करून घ्यायची. सेट करून घेतल्यानंतर सिम्पली याची लेंथ आपण 15 सेकंद वाढवणार आहोत आणि इमेज त्या PNG लेअरवर क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जायचं आहे. ऑपेसिटीवर गेल्यानंतर लाईटनमध्ये जाऊन आपल्याला ही PNG स्क्रीन करून घ्यायची. तर अशा प्रकारे ओव्हरऑल आपल्याला शेवटचा लुक येणार. तर सिम्पली परत एकदा आपण एक इफेक्ट राहिलेला आहे, बॅक येऊन शेकेपीट प्रोजेक्टमध्ये जायचं आणि थर्ड ते फोर्थ नंबरला आपण HDR+CC हा इफेक्ट दिलेला आहे. तर यासाठी आपल्याला कॉपी करण्यासाठी सिम्पली दाबून धरून आपण या तिन्ही इमेज सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर इथं कॉपीचं बटन येतं, त्याच्यावर क्लिक करून थर्ड नंबरचं कॉपी 3 लेअर म्हणून आपण ऑप्शन सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर आपण मेन प्रोजेक्टवर येऊन काय करायचं आहे, परत एकदा कॉपीचं बटन दिसतं तिथं एकदा काय क्लिक करायचं आणि 4th नंबरला पेस्ट 3 लेअर म्हणून ते परत एकदा तिथे क्लिक करायचं. म्हणजे आपला स्टेटसला हे तो HDR+CCचा इफेक्ट बसून जाईल आणि याची लेंथ आपण 15 सेकंदापर्यंत वाढवणार आहोत. सिम्पली अशा प्रकारे आपला स्टेटस इथं क्रिएट झालेला आहे. सिम्पली परत एकदा प्लस चिन्ह जसं मीडियामध्ये जायचं ना, अशा आपण इमेज लेअर जसं ॲड केलं तसं तुमचा इथं लोगो तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली या स्टेटसला सेव्ह करण्यासाठी वरती तुम्हाला ॲरो चिन्ह दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे बरेच ऑप्शन येतात. त्यातला पहिला ऑप्शन व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ आहे तो HD मध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.